बस 30 बस आहे. ओके. आज जी काय दारू पियाची त्यात पिऊन घेऊ. आज लास्टचा दिवस, उद्यापासून जिम चालू करू. 2023 मध्ये बॉडी बनवून दाखवू, फुल फॅमिली पॅक करून 6 पॅक. पोटं कशी झालेत आपली दारू पिऊन पिऊन. आज रात्रीपासून दारू बंद आणि उद्यापासून जिम चालू. हर हर मैदान फतेह, हर हर मैदान फतेह रे बंदेया. मैफिली तमाशा. अब मुझे रात दिन तुम्हारा ही ख्याल है. मारू कसामी माझी व्यथाही ऐक ना, तुला काहीतरी मला सांगायचंय. मला पण तुला एक काहीतरी सांगायचं आहे. माझं काही इकडे मन लागत नाही. माझं पण नाही लागत आहे रे. आपण तेच काम करू जे आपल्याला जमतंय. लय अंग दुखायला लागलं रे. माझ्या पण अंगाचा लय खुळखुळा झालाय रे. राहू दे तो ऍप बीप, राहू दे, मला याचं पोट चालेल. चल तर निघू इकडून, इकडे जमत नाही आपल्याला. प्यार की है यारी निभानी, पीले पीले ओ मोर राजा